नवी मुंबई परिमंडळ 2 पनवेल विभागाचे सहाय्यक आयुक्त रवींद्र गिड्डे यांनी पनवेल रेल्वे स्थानक येथे राहणारे गोरगरीब गरजू तसेच आपापल्या गावी जाणाऱ्या परप्रांतीयांना रेल्वेची सुविधा नसल्याने त्यांच्या जेवणाची व्यवस्था विनामूल्य करून दिली. यावेळी फूड पॅकेटचे वाटप करताना नवी मुंबई परिमंडळ 2 पनवेल विभागाचे सहाय्यक आयुक्त रवींद्र गिड्डे आणि पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सदर फूड पॅकेटचे वाटप माणुसकीच्या नात्याने सहाय्यक पोलीस आयुक्त रवींद्र गिड्डे यांच्या वतीने दररोज करण्यात येणार आहे. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.